नमस्कार, मी स्नेहल खांडेकर, नेहूज फूड मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चला तर आज आपण एक नवीन डिश बनवणार आहोत, ती म्हणजे ऑनियन पराठा। चला दाखवते तुम्हाला मी साहित्य काय काय आहे ते। हे आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, हे आहे ओवा आणि जिरे, हे आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, हे आहे कांदा, हे मिरची, आला आणि लसूण। चला तर दाखवते तुम्हाला मी कसं करायचं ते। तर आता आपण काय करणार आहोत, हे मिरची, आला आणि लसूण मिक्सरमध्ये टाकून, ओवा पण, ओवा आणि जिरे हे पण मिक्सरमध्ये टाकून जस्ट फिरवून घेणार आहोत। आता आपण काय करणार आहोत, मिरची, आलं, लसूण आणि ओवा, जिरे हे मिक्सरमध्ये टाकून थोडस फिरवून घेणार आहोत, जास्त नाही, थोडस फिरवून घेऊया। आता आपल्याला काय करायचंय, हे सर्व जिन्नस यामध्ये टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची। त्यामध्ये आपण टाकणार आहोत हा कांदा, पाव टीस्पून हळद, हे आपण जे मिरची वगैरे, आलं वगैरे सगळं कुठलं होतं ते, कोथिंबीर भरपूर टाका, आणि चवी प्रमाण मीठ, हे सगळं टाकून आपण पीठ मळणार आहोत। जसं की जास्त पातळ नाही करायचं, पुरी कसं, पुरीला कसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला पीठ मळायचं आहे। हळद टाका, हळद टाकायला विसरू नका, त्याने काय होईल, कलर थोडा पिवळसर येईल आणि छान लागेल, दिसेल छान। चला तर मी मळते आणि दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने। हे जे आपण पराठे करूया, आता आपण काय करणार आहोत, हे आपले पराठे करून घेणार आहोत। जास्त पातळ नका करू, थोडे जाडेच राहू द्या। साईज तुमच्या आवडीप्रमाणे करा, तुम्हाला कशी साईज आवडते ती, छोटी मोठी। पराठे छोटे छान दिसतात, दिसायला छान दिसतात। चला तर मग आपला पराठा लाटून झालेला आहे, आता आपण काय, चला तवा आपला गरम झालेला आहे, आपण थोडस तेल टाकून हा पराठा तव्यावर टाकून घेऊया। तुम्ही कुठलाही तवा युज करू शकता, लोखंडाचा करा, अॅल्युमिनियमचा करा, नॉनस्टिक करा। तुम्ही काय पण लावू शकता, याला तेल लावू शकता, बटर लावू शकता, तूप लावू शकता,
पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की तेलच लावा, कारण काय होतं की तुपामुळे आणि बटरमुळे पराठे जास्त आपले करपले जातात। मीडियम हीट वर आपल्याला हे गोल्डन ब्राउन भाजून घ्यायचे आहेत आणि खाते वेळी तुम्ही तूप लावा, तूप किंवा बटर तुम्ही खाते वेळी लावू शकता। आपण हा काढून घेऊया। असं मॅशर न पण याला चांगलंस प्रेस करून भाजू शकता। अगर तुम्हाला चांगला क्रिस्पी पराठा पाहिजे असेल तर खाण्यासाठी खूप छान आहे, तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा। चहा बरोबर खावा, दह्या बरोबर खावा, सॉस बरोबर खावा। रोज रोज आपल्याला कंटाळा येतो ना की बाबा ब्रेकफास्टसाठी काय बनवायचं काय नाही बनवायचं, तर तुम्ही हे करू शकता। डेली आपण पोहे शिरा असं नाही खाऊ शकत ना, किती खाणार पोहे। आणि मोस्टली आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात खाल्ले जातात पोहे शिरा, तर हा थोडा डिफरंट ब्रेकफास्ट खूप छान आहे, तुम्ही करून बघा। शक्यतो तेल तुम्ही लावता ना पूर्ण दोन्ही साईडनं भाजून घ्या, नंतर तेल लावण्याचा प्रयत्न करा। कारण का की तेल स्टार्टिंगला लावल्यामुळे पराठा कच्चा दिसतो। चला तर लोखंडी तव्यावरचा आपला तिसरा पराठा आहे। आणि ह्या लोखंडी तव्याची कहाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते। हा तवा मी गावावरून आणलेला आहे, म्हणजेच इथे मला जसा पाहिजे तसा भेटला नाही। हा खूप जाड आहे, खूप वजन आहे याचं। आणि हा तवा माझ्या लहान बहिणीनं घेतलेला आहे। माझा मेहुणा पेपरमध्ये रॅप करून हा तवा घेऊन आला होता रात्री 10 ते पाहिलं ना, मला ते आठवण येते की माझ्या बहिणीनं आणि मेहुण्याने हा तवा मला दिलेला आहे। शक्यतो कढई तवा लोखंडी वापरण्याचा प्रयत्न करा, त्याने काय होईल की थोड्या प्रमाणात लोह आपल्या पोटात गेलं जाईल। तर मग आपले सर्व पराठे तयार झालेले आहेत, करून झालेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा। पर्सनली मला हे पराठे फार आवडतात आणि माझा मुलगा त्याला पण फार आवडतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा न्यूज फूड मराठी। चला आय होप का हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल। चला थँक्यू सो मच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल। भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये अशीच एक नवीन रेसिपी। आय होप की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा। पर्सनली हे पराठे मला फार आवडतात आणि माझा मुलगा त्याला पण फार आवडतात, कारण आहेतच एवढे टेस्टी ते। चला थँक्यू सो मच व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल। भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये नेहूज फूड मराठी। थँक्यू सो मच।